मित्रांनो, कलियुग म्हणजे काय हो? याच कलियुगात कशी पूर्ण स्वतःची वाट लावून घेतीये. याच कलियुगात कशी बापाला पूर्ण चुना लावलाय. याच कलियुगात कसं बापाला मजबूर केलंय पोरींना. तर ऐकू थोडक्यात. मित्रांनो, अरे असा कसा कलियुग हा? अरे असा कसा कलियुग हा? कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. स्पेशल पोरींसाठी. अरे असा कसा कलियुग हा? कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अगं ही कलियुगाची खाणं टिकणार नाही शानं. अगं ऐक, ही कलियुगाची खाणं टिकणार नाही शानं. उगाच करू नको शहाणपण. उगाच करू नको शहाणपण. पुन्हा विचारणार नाही तुला कोण. अशीच पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अरे असा कसा कलियुग हा? कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अरे बाप पाठवी पोरीला शाळा, सोडतो तिचा आळा. बाप पाठवी पोरीला शाळा, सोडतो तिचा आळा, वाढतो तिचा चाळा. बाप घरी भोळा, बापाचाच कापी केसानं गळा. पोरांचा तिला लागतो लळा, आणि बापालाच माराय गुंड करती गोळा. अशी पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अगं घे बापाची आन, अगं ऐक, अगं घे बापाची आन, वागणार नाहीस तू घाणं. अगं घे बापाची आन, वागणार नाहीस तू घाणं. बुद्धीनं आहेस तू महान, ताकदीला आहे तुझ्यासोबत संविधान. ताब्यात ठेव जरा तुझं मन, मग बघ बापाची वर होती कशी मान. अशी पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. मित्रांनो, अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अगं तू नको करायचं तर केलं, तू नको करायचं तर केलं, माय बाप जिवंत मेलं. कोण्या जन्माला तू त्यांना फळ दिलं. अगं नको करायचं तू केलं, माय बाप जिवंत मेलं. कोण्या जन्माचं तू त्यांना फळ दिलं. अशी पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावते, लग्न आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. मित्रांनो, एक वाक्य मला डबल सांगावसं वाटतंय. अरे बाप पाठवी पोरला शाळा, सोडतो तिचा आळा. नीट लक्ष द्या मित्रांनो. बाप पाठवी पोरला शाळा, सोडतो तिचा आळा, वाढतो तिचा चाळा. बाप पाठवी पोरला शाळा, सोडतो तिचा आळा, वाढतो तिचा चाळा. बाप घरी भोळा, पोरांचा तिला लागतो लळा. बापाचाच कापी केसानं गळा, आणि बापालाच माराय गुंड करती गोळा. अशी
पोरगी बापाला चुना लावती. लग्ना आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरगं धावती हो मायबापा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. अरे असा कसा कलियुगा, कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती. लग्ना आधीच नातू धावती. स्वतः शोधून पोरगं धावती हो मायबापा. स्वतः शोधून पोरगं धावती हो मायबापा. म्हणजे मायबापाला जावई बघायची काहीही गरज नाही ठेवली पोरीनं आजकालच्या या कलियुगाच्या काळामध्ये. अशा प्रकारे पोरगी बापाला चुना लावती. थोडं खरं आहे, पण त्याला थोडं टोचन. कारण की खरं आहे कसं आहे ना, खरं आपल्या कानाला ऐकायची सवयच नसते. त्यामुळे थोडं टोचणारच आहे.